नाशिक रोड स्थित असणाऱ्या नाशिक रोड देवळाली सहकारी बँकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वातावरण चांगलेच तापले होते. बँकेच्या निवडणुकीत सहकार पॅनल आणि परिवर्तन पॅनलमध्ये सरळ लढत निश्चित मांडली जात होती. मात्र उमेदवारी अर्ज भरल्यानंतर 55 उमेदवारी फॉर्म बाद केल्याने विरोधकांचा निषेध करत परिवर्तन पॅनलच्या सर्व उमेदवारांनी अर्ज माघारी घेतले. त्यामुळे सहकारी पॅनलच्या सर्व उमेदवारांचा बिनविरोध निवडीचा मार्ग मोकळा झाला असला तरी याबाबत परिवर्तन पॅनलचे उमेदवार नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस ठाण्यात दाखल झाले. थोड्याच वेळात गुन्हा दाखल होण्याची शक्यता असल्याचंही सांगितले. आमच्या पॅनलचे काही उमेदवार बिनविरोध निवडून आले असून योग्य तो निर्णय लागेल आमच्या पॅनलचे सर्व उमेदवार विजयी होतील अशी अपेक्षा सहकार पॅनलचे नेते दत्ता गायकवाड यांनी व्यक्त केली. व्यापारी बँकेची पंचवार्षिक निवडणूक होऊ घातली होती, त्यानिमित्तानं आज या ठिकाणी आमचे बरेचसे उमेदवार हे बिनविरोध झालेले आहेत. संपूर्ण निवडणूक बिनविरोध झाली किंवा नाही हे अजून आमच्या कानावर आलेलं नाही, परंतु आमचे एसीचं कॅन्डिडेट असेल एनटीचं कॅन्डिडेट असेल हे मात्र बिनविरोध झाले आणि त्याच्यामुळे या ठिकाणी आम्ही आनंदोत्सव साजरा करतो. याबाबत निवडणूक निर्णय अधिकारी काय भूमिका घेता याकडे सर्वांचेच लक्ष लागले. जागर जनसांसाठी संदीप नवसे नाशिक रोड.